चौंकाने वाली घटना अमरावती जिले के अंबाड़ा गांव में हुई, जब लड़की के अंतरजातीय प्रेम विवाह से नाराज उसके माता पिता ने लड़की को उसके पति के घर से अगवा कर लिया। वीडियो सोशल मीडिया पर वायरल होते ही लड़की देर रात उसे उसके माता पिता की हिरासत से थाने लाया गया और लड़की का पुलिस ने बंद कमरे में बयान दर्ज किया। मुल आणि त्याच्या आईवडील पोलीस स्टेशनला आले आणि त्यानंतर एक चौकशीचा पार्ट म्हणून आपण त्या मुलीचा इन कॅमेरा स्टेटमेंट महिला पंचासमक्ष, स्वतंत्र निष्पक्ष महिला पंचासमक्ष आपण तिचं बयान नोंदवलं। त्या बयानामध्ये तिने नमूद केलं की आमचं 28 तारखेला लग्न झाल्यानंतर 4 तारखेला माझे आईवडील मला भेटायसाठी आले होते आणि तिथे बोलचाल सुरू असताना माझ्या वडिलांनी मला माझ्यासोबत यायला सांगितलं पण मी नकार दिला आणि नकार दिल्यामुळे वडिलांनी रागामध्ये मला जबरदस्तीने तिथून घेऊन गेले। आज रोजी मला असं सांगायचं तिने स्टेटमेंटमध्ये म्हटलं की मला माझ्या आईवडिलांविरुद्ध कारवाई करायची नाही, तो त्यांचा मी त्यांच्या मताने ऐकले नाही, मी आंतरजातीय विवाह केला आणि माझ्या आईवडिलांचं ऐकलं नाही म्हणून त्यांनी तो राग व्यक्त केलेला आहे। मला माझ्या आईवडिलांविरुद्ध काही कारवाई करायची नाही, परंतु मला माझ्या पतीसोबत नांदायचं आहे, अशा प्रकारे ते स्टेटमेंट दिलं। या संबंधाने मग आम्ही मुलीच्या आईवडिलाला हा मेसेज कन्व्हे केला की मुलीला आता तिला तिचं प्रतीक जो आहे तिचा पती याच्यासोबत नांदायचा आहे। आईवडिलांनी त्यानंतर मुलीसोबत चर्चा केली आणि मग आईवडिलांनी ठरवलं की ठीक आहे, मुलीची ह्याच्यात खुशी आहे म्हणून आम्ही आता मुलीला मुलासोबत जाऊ देतो। आणि त्यानंतर मुलीचे आईवडील तिथून निघून गेले आणि आज रोजी मुलीचा श्रेया हिचा पती जो प्रतीक हा पोलीस स्टेशनला आला, आम्ही चौकशीच्या अनुषंगाने त्याचं बयान नोंदवलं आहे आणि त्यानंतर आता मुलीच्या इच्छेनुसार ती मुलासोबत जात आहे। बॉसने मीटिंग बोलाय आदमी की तकलीफ को तो समझो, बार बार उठो बैठो। जनाब तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है। बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइंस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार अभ्युदय पाइल्स लेजर हॉस्पिटल लोहार समाज भवन के पीछे महापुष्प सोसाइटी शताब्दी नगर चौक से मनीष नगर रोड नागपुर। कॉल और विजिट करें www.pilesfistulacure.com।